नमस्कार, इशिका मेजवानीमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज मी तुम्हाला घरच्या घरी पनीर सँडविच कसं बनवायचं आणि त्यासोबत लागणाऱ्या दोन प्रकारच्या चटण्या कशा सोप्या पद्धतीने बनवायच्या हे मी तुम्हाला आजच्या रेसिपीमध्ये दाखवणार आहे। तर चला मग आता वेळ न घालवता रेसिपी बनवायला सुरुवात करूयात। सर्वात प्रथम आपण हिरवी चटणी कशी बनवायची हे बघूयात। तर इथे मी मिक्सरचं भांडे घेतलंय, याच्यामध्ये आपण 1 वाटी स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घालूयात। कोथिंबीर फ्रेश घ्यायची आहे तरच आपली चटणी छान होते। त्यानंतर अर्धा टोमॅटो, त्याचे मी 2 पीस करून घेतलेत। अर्धा इंच आलं, 2 तिखट हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता। त्यानंतर इथे मी मोठ्या लसणीच्या पाकळ्या घेतल्यात 5, त्या घालूयात। लसणीच्या साली काढून घ्यायच्या आहेत। आणि 1 चमचा भाजलेले शेंगदाणे, शेंगदाण्याच्या बदली तुम्ही दलिया देखील घेऊ शकता किंवा जी पिवळी शेव येते ना बारीक, जी आपण शेवपुरीसाठी वापरतो ती घेतला तरी चालेल। त्यानंतर इथे आपण साधारण 1 चमचा लिंबाचा रस घालूयात। त्यानंतर थोडीशी साखर घालूयात, साधारण अर्धा चमचा। त्यानंतर चवीनुसार मीठ। आता याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, साधारण 2 ते 3 चमचे, कारण एकदम जास्त पाणी घातलं ना तर चटणीला चव नाही लागत, त्यामुळे सुरुवातीला अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि नंतर जर लागलंच तर पाणी वापरायचं आहे। आता एकदम बारीक वाटून याची आपण चटणी तयार करूयात। तर इथे आपली हिरवी चटणी तयार आहे। हे बघा, सुरुवातीला मी जेवढं पाणी घातलं होतं तेवढंच पाणी घातलं, त्याच्यानंतर मी पुन्हा पाणी नाही घातलं। तर अशा पद्धतीने आपल्याला चटणी तयार करून घ्यायची आहे, एकदम पातळ नाही करायची आहे। तर इथे आपली हिरवी चटणी तयार झाली आहे। आता आपण लाल चटणी बनवायला घेऊयात। आता लाल चटणी बनवण्यासाठी इथे मी लाल सुक्या मिरच्या 15 ते 20 मिनिटं भिजत घातल्या होत्या आणि याच्या देठा काढून घेतल्या आहेत मी। तर त्या मिरच्या आपण या मिक्सरच्या भांड्यात घालूयात। त्यानंतर इथे मी लसणीच्या पाकळ्या घेतल्यात साली काढून, या साधारण 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या आहेत। आणि लसूण जास्त घ्यायची आहे, लसूणची चटणी असल्यामुळे त्याच्याने खूप चांगली चव येते। त्यानंतर अर्ध्या ब्रेडचा तुकडा घालूयात। त्यानंतर 2 चमचे तेल घालूयात, तेलामुळे छान टेक्स्चर येतं चटणीला, त्यामुळे 2 चमचे तेल घालायचे। त्यानंतर चवीनुसार मीठ घालूयात। आता यामध्ये पाणी वगैरे काहीच न वापरता सुरुवातीला आपल्याला असंच बिना पाण्याचं वाटून घ्यायचं आहे। आता मी तुम्हाला वाटून दाखवते आणि जर पाणी लागलंच तर ते किती वापरायचं हे मी तुम्हाला सांगते। हे बघा, आता मी बिना पाण्याचं वाटून घेतलं आहे। आता हे जाडसर वाटलं आहे कारण याच्यामध्ये पण पाणी घातलं नव्हतं, तर याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूयात, साधारण 2 चमचे, जास्त पाणी नाही घालायचं आहे। आता आपण हे व्यवस्थित बारीक वाटून घेऊयात। तर सुरुवातीला मी तुम्हाला 2 चमचे पाणी घालून ही चटणी वाटून दाखवलेली। आता पुन्हा मी याच्यामध्ये 1 चमचा पाणी घालून ही मी चटणी बारीक वाटून घेतली आहे। म्हणजे टोटल मी हे 3 चमचे पाणी घालून ही चटणी तयार केली आहे। हे बघा, ही देखील आपल्याला एकदम पातळ नाही करायची, अशी घट्टच ठेवायची, म्हणजे ती खाताना खूप छान लागते। तर आता दोन्ही प्रकारच्या आपल्या चटण्या तयार झाल्या आहेत। आता सँडविच बनवायला आपण सुरुवात करूयात। सर्वात प्रथम आपल्याला इथे मोठं भांडं घ्यायचं आहे। आता याच्यामध्ये आपण भाज्या घालूयात। तर इथे मी 2 मोठ्या आकाराचे कांदे घेतलेत बारीक चिरून, त्यानंतर 2 टोमॅटो घेतलेत, ते देखील मी बारीक चिरून घेतलेत। आणि इथे मी 2 मोठ्या आकाराच्या शिमला मिरची घेतल्यात, त्या देखील मी अशा बारीक कापून घेतल्यात। आता या सर्व भाज्या आपण भांड्यामध्ये घालूयात। आता मला सँडविच जास्त बनवायचे, त्यासाठी मी ते भाज्या जास्त घेतल्यात। त्यानंतर इथे मी 300 ग्रॅम पनीर घेतलंय आणि पनीरचे असे मी लहान लहान तुकडे करून घेतलेत। हे बघा, अशा पद्धतीने। आता हे पनीर आपण याच्यामध्ये घालूया। त्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा काळी मिरी पूड घालूयात, पाव चमचा जिरे पूड, त्यानंतर अर्धा चमचा मीठ घालूयात। आता याच्यामध्ये आपण 3 चमचे एगलेस मेयोनीज घालूयात। त्यानंतर आपण जी हिरवी चटणी बनवली आहे ती 1 चमचा घालूयात। त्यानंतर 1 चमचा लाल चटणी, जी आपण लसूण आणि मिरचीची बनवली होती ती। आता यामध्ये आपल्या आवडीनुसार चीज किसून घालायचं आहे, तुम्हाला जितकं चीज आवडत असेल तेवढं तुम्ही घाला। आता हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। आता आपले सर्व व्यवस्थित मिक्स करून झालंय। आता आपण सँडविच तयार करूयात। आता इथे मी व्हाईट ब्रेड घेतलाय। आता यावर आपण बटर लावूयात, साधारण अर्धा चमचा किंवा तुमच्या आवडीनुसार लावा। असं व्यवस्थित सगळ्या बाजूने पसरवून लावायचं बटर। आता बटर लावून झाल्यानंतर यावर आपण थोडीशी ग्रीन चटणी आणि रेड चटणी लावूयात। चटणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त लावू शकता। आता हे व्यवस्थित आपण स्प्रेड करून घेऊयात ब्रेडवरती। आता यावर आपण हे पनीरचं मिश्रण लावूयात। इथे मी 2 चमचे मिश्रण घेतलं आहे पनीरचं। आता इथे अजून एक ब्रेड घ्यायचं आहे आणि त्याला थोडंसं बटर लावायचं आहे, साधारण अर्धा चमचा। आता जे बटर लावलेली जी बाजू आहे ना ती आपण या पनीरच्या बॅटरवर ठेवूयात अशी, आणि याच्या वरच्या बाजूला देखील आपण थोडंसं बटर लावूयात।
म्हणजे आपलं सँडविच छान क्रिस्पी होतं टोस्ट केल्यानंतर. आता इथे मी सँडविच टोस्ट करायचं भांडं घेतलं आहे. आता यावर आपण थोडंसं बटर लावूयात, साधारण अर्धा चमचा. आता यावर आपण हे तयार केलेलं सँडविच ठेवूयात. आता त्याच्या खालच्या बाजूला बटर यासाठी लावायचं आहे म्हणजे आपलं सँडविच खाली चिपकत नाही आणि करपत देखील नाही जास्त, व्यवस्थित क्रिस्पी असं भाजलं जातं. आता आपण हे दोन्ही बाजूने व्यवस्थित क्रिस्पी होईपर्यंत टोस्ट करून घेऊयात सँडविच मीडियम गॅसवरती. तर अशा प्रकारे इथे आपला पनीर टोस्ट सँडविच तयार झालेला आहे. तुम्ही देखील नक्की घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका की तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली. आणि नेहमीप्रमाणेच आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.